नमस्कार, मी सरिता दळवी तुमचे स्वागत करत आहे। आज आपण बनवणार आहोत स्टफ इडली। त्यासाठी लागणारे साहित्य इडलीचं बॅटर। इडलीचं बॅटर कसे बनवले ते मी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने। 4 बटाटे स्टफिंगसाठी, मीठ, आलं लसूण पेस्ट, राई, जिरं, कढीपत्ता आणि मिरच्या। प्रथम आपण स्टफिंगसाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊया। त्यासाठी एका भांड्यात आपण तेल टाकून भाजीला फोडणी देऊया। राई, जिरे व्यवस्थित तडतडल्यावर आपण मग त्यात कढीपत्ता व मिरची टाकूया। आणि आता आलं लसूण पेस्ट, हळद, मॅश केलेला बटाटा, मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया। इडलीच्या बॅटरमध्ये आपण मीठ टाकूया। इडलीचं बॅटर बनवताना 2 वाट्या मी उकडे तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ हे 6 तास भिजत घालून नंतर ते वाटून घेतले आणि रात्रभर फर्मंट होण्यासाठी ठेवून दिले। त्यावेळेस मी मीठ टाकले नाही, कारण नाहीतर हे ते मिश्रण आंबट होईल, म्हणून आता करताना मी ते मीठ टाकत आहे। आता इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया। त्यानंतर त्यात इडलीचं बॅटर घालून घेऊया। थोडे घालूया, जास्त घालायचे नाही। आता ह्यात आपण हे स्टफिंग घालूया। पुन्हा त्यावर इडलीचे हे बॅटर थोडेसे घालूया। इडलीचे पीठ, व्यवस्थित घालून घेऊया। अशा प्रकारे सर्व इडलीच्या भांड्यांमध्ये हे इडलीचे पीठ आणि घालून आपण 20 मिनिटे वाफवण्यासाठी ठेवून देऊया। 20 मिनिटानंतर आपली इडली तयार। अशा प्रकारे ही इडली आपली तयार होते। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद।